Day 47. Shri Ram, Shri Ram, Jai Ram, Jai Jai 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 Ram, जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध विचार श्री गणेश स्तवन 16वे सत्र. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खाणी श्रीराम. 1-2-22. श्री गणेश नृत्य कलेत निपुण, चपळपणात सर्वश्रेष्ठ असल्यामुळे नृत्य करताना त्याच्या अंग प्रत्यंगाला क्षणभरही कुठेच विसावा विश्रांती नाही. न थांबता एक सारखा सूरताल लयबद्ध चपळपणे नृत्य करणाऱ्या श्री गणेशाच्या सुंदर मूर्तीतील सुलक्षणे उद्घटित होतात, खुलून दिसतात. जणू काही संपूर्ण महाकाय दैदिप्यमान सगुण मूर्ती महालावण्याची खाणच आहे. ऋणुजुणा वाजतीने पुरे, वाकी बोभाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे, पाऊले दोनी श्रीराम. 1-2-23. श्री गणेशाच्या दिव्य नृत्यात त्यांनी श्रीचरणात परिधान केलेल्या स्वरालंकारांचा नाद घुमत आहे. नुपूर व वाकी घागऱ्यासोबत दोन्ही पावलात मनोहर सुंदर दिसत आहेत. नुपुरातील घागऱ्या ऋणुझुणू वाजत आहेत, तर वाकी मधल्या घागऱ्या भयंकर गजर करीत आहेत. अशा प्रकारे चपळपणे जलद गतीने कौशल्याने नृत्य करताना श्री गणेश कधीही दोन्ही पाय खाली ठेवत नाही. सर्वांग सुंदर मुद्रासहित लगेच पद बदलून केवळ एकाच पायावर समग्र नृत्य करीत आहे. हे योगिक ज्ञान आहे असे जाणावे. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. नाट्य म्हणजे अभिनय. छंदशास्त्र हे वेदांचे आवरण आहे. आजचे प्रश्न. श्री गणेश कशाची खाण आहे? श्री गणेशाच्या पायात कोणते अलंकार आहेत? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.